श्यामबाबा श्री राणी सती दादीजी व श्री शिवपंचायतन मंदिराचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा 19 फेब्रुवारीला आर्वी जिल्हा वर्धा येथील श्री श्याम शक्ती सेवा समिती ट्रस्टच्या वतीने श्री श्यामबाबा श्री राणी सती दादीजी तसेच श्री शिवपंचायतन मंदिराच्या भव्य प्राणप्रतिष्ठा समारंभाचे आयोजन करण्यात आले असून हा धार्मिक सोहळा रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 पासून गुरुवार दिनांक 19 फेब्रुवारी 2026 पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न होणार आहे। गुरुवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:15 दरम्यान शुभ मुहूर्तावर मुख्य प्राणप्रतिष्ठा विधी पार पडणार आहे। या पवित्र प्रसंगी दररोज सकाळी देवपूजन, हवन, विविध धार्मिक विधी, सुंदरकांड पाठ, मंगलमय भजन संध्या, जागरण तसेच महिला मंडळाच्या भक्तिमय नृत्य प्रस्तुती सारख्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे। तिसऱ्या दिवशी श्री राणी सती दादीजींचा मंगलपाठ तर चौथ्या दिवशी भजन संध्या व जागरण होणार आहे। अंतिम दिवशी महाअभिषेक, न्यासविधी, शिखर कलश स्थापना, दिव्य शृंगार, 56 भोग, पूर्णाहुती आणि दिव्य भजन संध्या आयोजित करण्यात आली असून त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आहे। मंदिर व सभामंडप उभारणीसाठी भूमिदान देणाऱ्या दानशूर व्यक्तींच्या पुण्यस्मरणार्थ हा सोहळा आयोजित करण्यात आला। कार्यक्रमस्थळी भाविकांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली असून सर्व श्रद्धाळूंनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन व आशीर्वाद घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे। हा धार्मिक महोत्सव आर्वी शहरातील देऊरवाडा रोड परिसरातील शालिग्राम धर्मशाळेजवळील मंदिर प्रांगणात पार पडणार असून परिसरात उत्सवी व भक्तिमय वातावरण निर्माण झालेले आहे। सिटी इंडिया न्यूज। पटले वाले नहीं, नीचे मत गिरा, नीचे नहीं रखा है। आ गया।